नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय। 4 डिसेंबरला मालवणात नौसेना दिनाचा न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम पार पडला। या निमित्ताने मालवण राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं। त्यानंतर काहीच दिवसात तेथील तटबंदीचे दगड पडल्याचे फोटो आणि पुतळ्याच्या खालील ग्रेनाइट निघाल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते। हे काम निकृष्ट असल्याचा आरोप करण्यात आला होता। मात्र आता याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने प्रसिद्धी पत्रक काढून स्पष्टीकरण दिलंय। बांधकाम विभागाने म्हटलंय 4 डिसेंबर 2023 ला मालवण इथं साजरा करण्यात आलेल्या भारतीय नौसेना दिवसाप्रित्यर्थ राजकोट किल्ल्यामध्ये उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान महोदय यांच्या हस्ते करण्यात आलं। सदरच्या कार्यक्रमानंतर राजकोट येथील तटबंदीचे दगड खाली पडले असल्याचं आणि पुतळ्याच्या चौथऱ्याचे ग्रेनाइट अर्धवट अवस्थेत आणि तुटले असल्याचे फोटो बऱ्याच सोशल मीडिया साइटवरून फिरत असल्याचं निदर्शनास आलंय। यामुळे शिवप्रेमी आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होत होता आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची नाहक बदनामी होते। वास्तविकता पुतळा आणि त्याच्या चौथऱ्याचं काम संपूर्णपणे नौसेना दलामार्फत करण्यात आलेलं आहे। किल्ल्याचा दरवाजा आणि तटबंदीचं काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात आलंय। पुतळ्याचं अनावरण प्रसंगी कार्यक्रम व्यवस्थापकांमार्फत तात्पुरत्या स्वरूपाचे भव्य लोखंडी स्टेज उभारण्यात आलं होतं। त्यामुळे लोकांना उभं राहण्यासाठी बनवलेल्या प्लॅटफॉर्ममुळे तटबंदीवरील काही उभे दगड काढून ठेवण्यात आले होते। सदरचे दगड पडले नाहीत, सदरचं काढून ठेवण्यात आलेले दगड आता बसवण्यात आले आहेत। किल्ला आणि तटबंदीचे कोणतेच काम निकृष्ट झालेलं नाही। तसेच अनावरणाप्रसंगी चौथऱ्याच्या चारी बाजूने अवजड लोखंडी कॉलमवर पडदे बसवण्यात आले होते। अवजड लोखंडी कॉलम ग्रेनाइटवर ग्रीप न मिळता घसरतील, त्यामुळे ग्रेनाइट बसवण्यात आले नव्हते। आता ग्रेनाइट बसवण्याचं काम सुरू असून उद्या संध्याकाळपर्यंत पूर्ण करण्यात येईल। राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा आणि परिसराचं पावित्र्य राखण्याचं कर्तव्य कोणतीच तडजोड या विभागामार्फत केली गेली नाही। तरीही शिवप्रेमी आणि सर्वसामान्य नागरिकांची मनं दुखावल्यामुळे आम्ही दिलगिरी व्यक्त करतोय। या परिसराच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी आपली मतं, मौलिक सूचना, अभिनव कल्पना अथवा विचार खालील पत्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागास कळवावे, त्यावर उचित कार्यवाही करण्याची नोंद घेण्यात येईल। या प्रसिद्धी पत्रकाद्वारे तमाम शिवप्रेमींना नम्र विनंती करण्यात येते की कृपया त्यांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये आणि या कार्यालयास सहकार्य करावे असं आवाहन बांधकाम विभागाने केलंय। एवढा मोठा कार्यक्रम पार पडला। खास पंतप्रधान या कार्यक्रमासाठी सिंधुदुर्गात आले होते। मात्र या व्हायरल होणाऱ्या फोटोंमुळे शिवप्रेमी नाराज झाले होते। आता लवकरात लवकर हे बांधकाम पूर्ण करावं हीच अपेक्षा। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। धन्यवाद।